हॅलो फ्रेंड्स, मी आज तुम्हाला बो कसा बनवायचा, जे आपण ब्लाऊजला बटनला लावतात तो. हे बघा, उंची याची 8 इंच आहे आणि हा 5 इंच लांबी आहे. उंची 8 इंच आहे. तुम्ही तुमच्या मर्जीनुसार घेऊ शकता, कमी किंवा जास्त. आता हे 2 फोल्ड आहेत. हे एकदम चौकोनी आकाराचा आपण व्यवस्थित कट करून घ्यायचा. जर कुठं कमी जास्त वाटत असेल तर त्याला अगोदर कट करून घ्यायचं. आता काय करायचं, आता चौकोन शिलाई मारून घ्यायची. एकदम आपला चौकोन आला पाहिजे. ही पूर्ण शिलाई झालेली आहे. इथे हा कोपरा ठेवलेला आहे पलटी करण्यासाठी. आता हे चॉक देऊन घ्यायचे. आता इथं थोडीशी जागा ठेवली होती कपडा पलटी करण्यासाठी. आता हे ह्याचे कोपरे व्यवस्थित येण्यासाठी काही पण असं नुकीली वस्तू घ्यायची आणि याचे कोपरे व्यवस्थित करून घ्यायचे. हे आपला स्क्वेअरमध्ये झालेला आहे. आपण इथं थोडासा कपडा पलटण्यासाठी शिलाई सोडली होती, इथं एक शिलाई मारून घ्यायची. तसं तर तुम्ही चारही बाजूनी शिलाई मारली तरी पण चालते, पण मी इथं लांबी मोजून घ्यायची. ही किती आहे, 7.25. त्याचा सेंटर काढायचा. सर्व डिश ओढून घ्यायची. आता जे सेंटर आलेलं आहे त्याला अशा चुन्नट घ्यायच्या आणि हे शिलाई मशीनवर स्टिच करून घ्यायचं. आता छोटासा कपडा घ्यायचा, त्याला एक वेळेस फोल्ड करायचं, इकडून एक वेळेस करायचं आणि हे शिवून घ्यायचं. हे बंद शिवून झाल्यानंतर बरोबर असं ठेवून शिलाई मारून घ्यायची. शिलाई बोवर जाऊ द्यायची नाही. आता त्याला खाली रिबीन लावायची. हे असा कपडा घ्यायचा. हा दोरी आहे.
डबल फोल्ड करायचं आणि याच्यावर शिलाई द्यायची. शिलाई घेते वेळेस थोडीशी तिरकी घ्यायची. नंतर ही सरळ अशी क्रॉसमध्ये आणायची. आपण तसंच शिवून घ्यायचं. आणि पलटी करून घ्यायचं. ज्याचं जे टोक आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं. आता हे फुल झाल्यानंतर आपला गळा बघायचा. आता आपल्याला हे ब्लाऊजवर लावायचं. तुम्ही ब्लाऊजवर, ड्रेसवर, कशावर पण लावू शकता. आता हे फुल झाल्यानंतर आता आपल्याला हे किती आकारावर पाहिजे त्याप्रमाणे हे ठेवून घ्यायचं. तुम्ही नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे माझी नवीन व्हिडिओ तुम्हाला अपलोड होतील. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.